नमस्कार मित्रांनो, टेक्निकल सनी सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. मित्रांनो, आजचा विषय आहे व्हॉट्सअपमध्ये दुसऱ्याची DP दिसत नाही, तर हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण व्हॉट्सअप आपण चालू करतो, त्यानंतर तुम्हाला सांगतो आपण DP बघतो व्हॉट्सअपमध्ये, तर बऱ्याचदा असं होतं की आपल्याला DP दिसत नाही, दुसऱ्यांचा DP जो असतो तो मित्रांनो दिसत असतो. त्यामागचं खरं कारण काय? तर मित्रांनो, त्यामागचं खरं कारण असं आहे की त्यांच्याकडे, म्हणजे समजा सेकंड पर्सन आहे जो दुसरा व्यक्ती, त्याच्याकडे माझा नंबर नाही. नंबर आहे पण त्यानं सेव्ह करून ठेवला नाही. जर त्यानं सेव्ह करून ठेवला असेल तर त्याला व्हॉट्सअपचा माझा जो फोटो आहे तो दिसेल. नाहीतर तुम्हाला सांगतो असे काय कारण असतात, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो की व्हॉट्सअपमध्ये सुद्धा सेटिंग्स आहेत, तर सेटिंगमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही कोणाला आपला जो प्रोफाईल आहे तो दाखवू शकता, म्हणजे DP कोणाला दाखवायचा आहे, कोणाला नाही दाखवायचं आहे, हे सुद्धा त्याचं सेटिंग आहे व्हॉट्सअपमध्ये. तर फायनली तुम्हाला आता समजलं असेल की का दिसत नाही आहे. कारण म्हणजे प्रत्येकाची इच्छा आहे की बाबा मला दाखवायचं आहे, माझा DP कोणाला दाखवायचं कोणाचं नाही, तर अशी प्रत्येकाची इच्छा आहे आणि त्यानुसार ते बनवलेलं आहे, बनवलेलं गेलेलं आहे. तर तुम्ही जर त्यांना जर सांगितलं तुम्ही की माझा जो नंबर आहे तो सेव्ह करा सेकंड पर्सनला, तुमच्या समोरच्या व्यक्तीला जो कोण असेल, तर तुम्ही सांगितलं, तर मग जर त्यांनी नंबर सेव्ह केला तर त्यांचा जो व्हॉट्सअप DP आहे तुम्हाला दिसेल आणि तुमचा व्हॉट्सअप DP ते त्यांना दिसेल. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. तर आज आपण ते संभव भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मौर्या.